अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचा मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. कुडाळ शहरातील गवळदेव जवळील अभिमन्यू हॉटेल समोरील वीज वितरण कंपनीच्या पोलवर काम करीत असताना वीज वितरण कंपनीचे कर्मचारी धनंजय फाले हा विजेचा तीव्र धक्का लागून पोलवरच चिकटून राहिले. त्यानंतर तातडीने वीज पुरवठा बंद करण्यात आला आणि वितरणचे कर्मचारी, MIDC अग्निशमन दल आणि नागरिकांच्या मदतीने पाऊण तासाच्या प्रयत्नांनंतर त्यांना पोलवरून खाली काढण्यात आलं. तातडीने वैद्यकीय उपचारासाठी जिल्हा रुग्णालय औरोस इथं नेण्यात आलं. या अपघातात वायरमन धनंजय फाले हे गंभीर जखमी झाले आहेत. यावेळी घटनास्थळी मोठ्या संख्येने नागरिकांनी गर्दी केली होती. वितरणकडे कोणतीही आपत्कालीन व्यवस्था नसल्यानं वायरमन फाले यांच्यावर पाऊण तास पोलवर लोंबकळत राहिले. या घटनेनं मालवणहून अशोक सावंत हे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी आक्रमक भूमिका घेत वीज वितरणच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. कोणी का चढवला? त्याचे अधिकार नसताना चढवला. त्याचे अधिकार आहेत. आता परमनंट वायरमन आहेत ना, त्यांना चढवा ना. परमनंट जवळचे ना, माझ्या परमनंट गरज काय? जबाबदारी कोण घेणार कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरच्या मुलांची? मुन्ना आतमध्ये बोला. आणि प्रत्येकाला असं काढायचं झालं 8 महिन्यात या 5 वर्ग जबाबदार त्याला वारस कोण नाही. आम्ही कुठेतरी मदत मिळवून दिली त्याच्यानंतर त्याला वारस नसतो. हे चढवतात ते यांची जबाबदारी असते. हे चढवतात आणि नंतर खाला झाल्यानंतर कोण बघत नाही. म्हणून माझं स्पष्ट म्हणणं आहे की तुम्ही हा विषय एकदम सिरियस झाला. बरं झालं. प्रत्येक वेळेला आम्ही जमतो परत जातो. त्याच्यानंतर हा घरात एकटा मुलगा आहे आणि जवळजवळ 40-39 मुलगा आहे. याचं कुटुंब जबाबदारी घेतात. जबरदस्ती नको. होय की नाही? करूया ना, त्याची करूया ना. अहो पण 5 वर्ग करूया. त्याच्याने चालू त्याचे बाहेर बोलूया. तुम्ही जबाबदारी घ्या. जबाबदारी घे. जे कागद पेपर लिहून दे. नाही जबाबदारी घ्या. डॉक्टर करतायत ते त्यांचं काम करतायत. तुम्ही बोलायला कशाला टाळताय ते तर सांगता ना. तुम्हाला नाही बोलायचं ते सांगायला बोलवा. तुम्ही कशाला आम्हाला लिहून द्या. मला एक सांगा, हा 4था पोरगा गेले 5वा पोरगा आहे. अबे 4 पोरांना काय नाही भेटला? काय बोलू आमच्या बोलायला
अहो, तुम्ही चालू करूया. ट्रीटमेंटचा प्रश्न आहे. आम्हाला जबाबदारी द्या, लिहून द्या तुम्ही. मला एका गोष्टी बोलू. ही खूप पंचवीस जबाबदारी घ्यायची. असंच बोलतोय. काय संबंध घेत नाही तुम्ही? काय तू customer म्हणाला? तोंडावर दिसतंय तुझं हसतोय तो. तुम्ही असं करा. अरे तू हसतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.